पाहणं नाही पाहिजे होतं कडे. मावा पडला केले मावा पडला. गोड लागतोय घुस? हा लागतं की. नक्की का? हो अरे तू वाढ खाती पण गोड लागतोय. मग खा. अरे तिथे खालचे टिपऱ्या खायच्या असतात मुळाकडनं. मग हे काय? हा ही वाढ आहे वरची बाजू. कुठल्यात तुम्ही? मी पुण्याकडची. इकडं कोणीकडे आलेले आहेत? पाहुण्यांकडे आले. कुणाकडं? इथं नाहीत का त्या इंदू आजी राहत हा हा तिथं हा. आले. त्यांच्याकडे होय. हम्म. अरे तू वाढ खाती तुला ऊस काढून देतो मी टिपर. चालतंय की. खायचंय वाढत? नको. कापणार नाही ना ते? नाही नाही. हो इकून मुळाकून काढायचा असतो. हितवर चांगल्या टिपऱ्या आता चांगल्या. ऊसाचा रस पिता का तुम्ही? हो. चल. पाहुण्याची पोरगी बाया कुठं तरफाडी ग बाया तिकडे उसात कशाला गेली असन ग बाया. म्हणलं उलसा घास कापू लागन हे करीन. ती पोरग ऐकले गायबाने बकाचं दोरनेक नाही आणि त्या पोराबरोबर तिकडे गाडून घेतले कार्टीने. काय पोरगी असन बाया. मी अर्ध घेतो आणि तुला अर्ध देतो ना. नाव काय तुझं? दिशा. तुमचं? नितीन. कुठे राहता तुम्ही? तुमच्या पलीकून. तू ज्याच्याकडे आले ना इंदू मावशीकड हा. त्यांच्या पलीकून. मी पण कालच आली आहे. आवडलं की इकडलं? मस्त आहे सगळं. पहिल्यांदा झाली ना तरीच म्हणलं मला कसं काय दिसली नाही. हे तुमचं सगळं शेत आहे? गैबानच पोरग आहे ती एकन त्या पोराच्या बरोबर गाडून घेतले. आता हिचं बघावंच लागल कुंभार मला. कशाला गेली असन बरं तिकडं? काय काम आहे या कार्टीचं? आताच्या कार्ट्याच नाही तर लय बेकार येत. नको नको केलं बाया पाऱ्या पोरींनी. त्या पोराचा सुंभार बघाय पाहिजे. ते पोरग खुशाल तिला देतं ना देत खुशाल उसात गेली गाडून घ्यायला. हा कसला काय रे बाया. जातेच आता तिच्याकडे बघतेच. कुठं चालली ग? कुठे गेली ती गेंदूळ पुतर? काय बने गिन्यान गेला काय तुझं परमातीत? हा ही काय बना पोरगा घेऊन बसली तिथं उसात. म्हणजे मग काय ह्या पाहुणे तिथं बोलून घेतलं होतं? मी बोलून घेतलंय का? मग ती कोणी घेतलं? पात्राट खात होती मी तिला ऊसाचा टिपऱ्या काढून दिल्यात. होय तुला कळत नव्हतं होता पाचराट खात होती आणि त्याच्याकडून ऊस मोडून घेतला. काय करायला गेली तिथं गप्पा बापाच गटून फुरलं होतं काय तुझ्या? अगं ऊस खायला गेलते मी. हा ऊस खायला गेली खरं गेली का ऊस खायला? खरं बोल बरं. अरे पाऊस रात्री झालाय म्हणलं बरं करावं नाही म्हणून मी तिथं 12 ही करायला गेलतो. तू गेला बारा करायला हिचं काय बापाच गटून फुरलं होतं? तिकून आलती. कशाला गेलती ग? ते म्हणतो मी 12 द्यायला गेलती तुझ्या काय बापाच गटून तिकडे गाडून घ्यायला गेलती. तू गायला गेलती? ही पोरगाला द्वारणी काय का? मला ऊस खायचा होता. मला ऊस खायचा होता. ह्या भावाट पोरा संग गेली काय मग ऊस खायला? तुला म्हणायचं काय? म्हणायचं काय काय गरज होती पाहुणे तिथं ऊस द्यायची तुला तरी? हा आमच्या ऊसात तिथं आलती ती आणि तिथून हा रस्त्याने येत ऊसात होती बांधावून ती. हा बांधावून येत होती. ना उद्या घे तू इथं आली ह्याच्या करता आली काय पाहुण्या ना तार फाडायला? हा चांगलं शिकायला लागली तू मग या पोराच्या नादाने. ही पोरगा भावाट आहे येड आहे गाय बने ती आणि त्याच्या नादाने तू मरते काय? तुझा काय उपयोग आहे एवढा सारा शिकून? गाय बने हा ही ताली बाई मग आई बापाच्या जीवावर काळ केला लावायला बोलू नको बरं का तू. हा बोलू नका मग ठोका टाकीन. काय गरज होती का मग तुला ऊस द्यायची? तिला नव्हतं काय हात पाय गिळायला? ऊसावरचा गु खायचा काय लोकांचा ऊस खाल्ला मड्याला कार करून ठेवायला. चांगल्या रीतीने ऊस खाल्ला का तुम्ही? का काय याची फ्री आता का ग बसली? हा काय अक्कल आहे का काय? ए मावशी तू जर अशी बोलणार असशील ना माझी मी जाते उद्याच्याला माझ्या गावाला. जाय ना गेली तर तुझ्या गावाला जा बाय पण असं करू नको. तुझ्या आई बापाच्या लावशील ना जीवाला काळू की करशील तिकडं उद्योग. माझ्या मी गावाला जाते जा बरं का वाईट माया मागची झंझट जाईन. कायम तुमच्या डोक्यात असलंच कसं काय चालत? हा मग काय काय गरज होती का तिला तिथं तार फाडायची? तिथं चांगलं वळण दिसताय कशाला लागलं. आलती इथं? घास कापायचं आणि गप जायचं आणि डोळे दाखवून काय पाठील डोळे काय तुला?
आता मला वाटलं पाहुण्याची पोरगी आली घासाला आपण चालू तर चल मला घासाचं वजन घेऊ लागन काप लागन तर ती तिकडे गेली ऊस खायला. काय खायचं होतं काय त्या पंचायत ऊसाला? हा हा? पंचाट ऊस तुझं मग? म्हणजे सगळं चांगलं आमचं फार पंचाट झालं. कायला बघा ते आमची येतच नाही यायचंच नाही तिकडे बांधाल. मग बरं चुकलं. ह्या कार्टीला कांठाळी द्यायला पाहिजे ही नाही ना दूर निघ. काय गरज होती का त्या गाबड्यावर जाय? ती बोलला असतं का आता? बघ बरं ते कसं बोलत आहे. घेण्यान देण्याचं बोलू नको वाढू नको तू. हा वाढू नको. काय करशील तू? तुझ्या पुरतच राहिले ना तुझ्या पुरतच ठेव. हा. गाव वाटा करशील तू तू. हा तो सुद्धा अजिबात बोलायचं समान नाही. हा, मी नाही तर मी तू परत बोलला तू बी वायपाट बोलायचं नाही मला. काय नाही बोलत तुला मी. हा तुमच्या बांधाल तर येतो का वाटायला येतो का? नाही ना. पोरगी तर कधी बघितली नाही लग्नाला. हा. हिच्याकडे काय बघाय संबंध नाही काय नाही तू मोकार वाढीलय. आताची तशी नाटकं करतात नको मला पटवून देऊ. मला काय कळत नाही काय. अरे आता काय खरं उन्हात बोललं नाही का? पिकलेली. म्हातारी झाली तू उन्हात नाही पिकाय म्हातारी हा. झाली. आणि मग मला कळतं ना आताची तुझ्या दुनिया डोक्यात पडलं कशी. किड दुसऱ्यावर डकली ती. हा किड पाड्यात आता नाही तसलं राहिलं किड पाड्यात. मग काय बी नाही बोलत जाऊ म्हातारे. एवढं करायची सवय लावली तुला. हा फुकट नाही करीत. लेकर करतात त्याची हुकी द्या चुकी द्या गायबानी येत आताची. काय नाही हा? हा काय नाही काय काय हाय का हिचं दाबाड उचकटत आहे का? काय दाबाड उचकाय तुझं हा? बघ, तू काय पत्तंडायलाच लागली हट्टी मग? हानीन काय झापी काय काळे काय इतकं बोलत असते रे. आणि मग काय पाया पडू काय? मी तर ही ऐकून घेईन बाकीचे बाहेरचे नाही ऐकून घेणार. हा बाकीची कशी नाही ऐकून त्याची माझ्या नजर पड्या मी अजिबात कोणाला बोलून देणार नजर नाही. पडायला बरायचं असं हा. कलीला नाही तर कडेला लगेच तिकडे हा मुंडक्याच पाय देणार हम्म. आणि उभा राहणार. बोलायचं नाही हा. जास्त तपल्या पुरतं ठेवायचं. बरं चल हाल निघ नको शायनिंग करू. चल गाई चल तू लिहून घालते लगेच. चल भर तुझी बिया बिग चल हाल. कशाला डोकं दुखी का माझ्या माड्याला येऊ का?